ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. जिल्ह्यातील महामार्गांच्या टोलवरून सुरू असलेल्या जोरदार चर्चांच्या पार्श्वभूमीवरती पालकमंत्री नितेश राणे यांनी अत्यंत महत्त्वाची भूमिका मांडली आहे. जिल्ह्यात नोंदणीकृत असलेल्या म्हणजेच MH07 पासिंगच्या गाड्यांना टोल आकारला जाणार नाही, असं स्पष्ट विधान पालकमंत्र्यांनी केलं आहे. या भूमिकेचं स्वागत करत आमदार वैभव नाईक यांनी ही भूमिका सकारात्मक असेल तर त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे असं जाहीर केलं आहे. पाहूयात. पालकमंत्री नितेश राणे यांनी टोल संदर्भात जी भूमिका घेतली आहे त्या भूमिकेचं स्वागत करतो आणि पालकमंत्र्यांचं मनापासून अभिनंदन करतो. जर सिंधुदुर्ग जिल्ह्यातला टोल माफी मिळाली तर सिंधुदुर्गवासी आंदोलन का करणार आहेत आणि त्यामुळे निश्चितपणे आमची मागणी तीच आहे की गेले 10 ते 12 वर्ष या महामार्गाचं काम सुरू आहे. अनेक अपघात झालेत आणि अजूनही मुंबई गोवा मार्ग पूर्ण झाला नाही आहे. त्यामुळे हा टोल नाका सुरू करू नये आणि त्याचबरोबर हा टोल नाका सुरू करताना जर पालकमंत्र्यांनी जर सकारात्मक भूमिका घेतली की टोल माफीची सिंधुदुर्गवासियांना, तर आमचा त्यांना पाठिंबा राहील आणि ही भूमिका जी घेतली आहे ती मात्र प्रत्यक्षात येऊन देत एवढीच अपेक्षा आमची आहे.